कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। नाताळ अर्थात क्रिसमस निमित्त पर्यटक आणि गोव्याला जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी कोकण रेल्वेने 22 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय। वेंगुर्ला खरेदी विक्री संघ इमारतीच्या खाली असलेल्या खत दुकानाला आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली। यामध्ये दुकानातील साहित्य जळून खाक होऊन हजारोंचे नुकसान झाले। दरम्यान जागरूक नागरिकांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केल्याने मोठा अनर्थ टळलाय। मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता व मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आज माडखोल गावातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले। या उपोषणात माडखोल गावातील बांधवांनी सहभाग घेतलाय। दोडामार्ग नजीक चंद्रकांत शिरोळकर यांच्या शेतात रविवारी सकाळी चरायला सोडलेल्या म्हशींना शेतात पडलेल्या विजेच्या तारांचा स्पर्श झाल्याने 2 म्हशींचा जागेवर मृत्यू झालाय, तर एक विजेच्या धक्क्याने जायबंदी झाली आहे। यामध्ये शिरोळकर यांचे 2.5 लाखांचे नुकसान झाले। एक दिवसीय क्रिकेट विश्वचषक 2023 स्पर्धेचा अंतिम सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जातोय। या सामन्यात भारत आणि ऑस्ट्रेलिया आमने-सामने आहेत। हा सामना जिंकून भारतीय संघाला तिसऱ्यांदा एक दिवसीय विश्वचषक जिंकण्याची संधी आहे। दोन्ही संघ विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात 20 वर्षांनी आमने-सामने आले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताजा